नमस्कार. माझ्या त्या काँग्रेसची मैत्रिणीचा फोन आलाच. तिला काही राहवलंच नाही. मला म्हणते तुमची त्यावेळेला ती अगदी तुमचं आणि आमचं असं करतात. नाहीतर एरवी आपलं आपलं करून छान माझ्याबरोबर मैत्री असते. फक्त राजकारण हा विषय आला की तुझी BJP हा तिचा शब्द असतो. तुमची पार्टी मोठी वॉशिंग मशीन आहे. म्हटलं का गं काय झालं? नाही म्हणे सगळ्या ज्यांनी ज्यांनी म्हणून शिव्या घातल्या आहेत आणि ज्यांना ज्यांना म्हणून BJPवाल्यांनी शिव्या घातल्या आहेत ते सगळे BJPत येतात आणि आल्यावर मात्र ते एकदम साधू संत होतात. आता तू म्हटलं मला ते डाकूवाल्याचं हे सांगू नकोस उदाहरण. ते सगळेच काय डाकूवाले बाबा एवढे काय डाकू सगळे डाकू आतापर्यंत वाल्मिकी झाले असते मग. ते म्हटलं अगं नाही गं नाही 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 तुझं म्हणणं बरोबर आहे. मी डाकूवाल्याचं कारण देत नाही. पण मी तुला एक सांगते, तुला एक थोडंसं ऐकून घ्यायला तुझी तयारी असेल तरच मी तुला हा मुद्दा जरा माझ्या नजरेने पटवून देते. म्हणाली हां सांग. तर मी म्हटलं तुला नक्कीच माहिती आहे ना आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक पंथ अनेक वाटा आहेत. आपल्याला अनेक गुरु आहेत, आपल्याला अनेक देव आहे, अनेक पुस्तकं आहेत. हे तर तू मान्य करतेस ना? हो म्हणाली मी हे मान्य करते की आपल्याला ते खूप पर्याय आहेत आपल्याला. आपण कोणालाही म्हणजे मी म्हटलं आपल्यामध्ये नास्तिकही असू शकतात. हो हो आपल्यामध्ये नास्तिकही असू शकतात, देव न मानणारे पण असू शकतात. मग आपण जर 333 कोटी देवांना मानतो, त्यांच्या पुस्तकांना मानतो, तर अजून बाहेरचे जर 2 बाहेरच्या देवांना मानलं किंवा त्याच्या पुस्तकांतलं वाचून जर त्यातलं काही नवीन शिकलं तर आपलं हिंदुत्व कमी होणार असं तुला वाटतं का गं? असं मी तिला विचारलं. तर म्हणाली कशाला कमी होईल? त्याने हिंदुत्व काही कमी नाही होणार. उलट आपल्याला एखादा मुद्दा चांगला मिळेल सुद्धा. मी म्हटलं हो. हेच BJPचं आताचं नवीन मला वाटतं शिकलेलं आहे नवीन. तर हिंदुत्वाचं पालन करता करता त्यांनी थोडंसं इतर पंथीयामध्ये वाचलं की आमचं तर तुम्ही आमचं आदर्श जर तुम्ही मानला नाही, आमची प्रार्थना विधी तुम्ही मानली नाही, आमच्या पद्धतीने तुम्ही जगला नाही, आमची वेशभूषा जर तुम्ही मानली नाही तर तुम्ही आमची नाहीत. मग तुम्ही आमच्यापेक्षा तुम्ही वेगळे, मग तुम्हाला जगायचा अधिकार नाही. फक्त ज्यांना आमच्याच आदर्शांना मानायचं, आमची आज पूजाविधी, आमचीच प्रार्थनाविधी, आमच्याच पद्धतीने मेल्यावरच्या विधी वगैरे ज्या आहेत त्या करणार असतं, त्यांनाच फक्त जगायचा अधिकार आहे, इतरांना नाही. मग आता जर मोठं इंटरनॅशनल वॉशिंग मशीन आहे म्हणजे मग ज्या वेळेला एखादा हिंदू सनातनी तिथे त्यांच्या प्रार्थना त्यांचं हे मान्य करतो, लगेच त्यांच्यामध्ये स्वीकारलं जातं, धुवून घेतलं जातं. तेव्हा विचार नाही केला जात हा इतकी वर्ष ह्या धर्मामध्ये राहिलेला आहे, ह्या धर्माचं ह्याने शिक्षण घेतलेलं आहे, ह्याने ह्या पद्धतीने वागलेलं आहे. तो इथे आल्या ह्या क्षणापासून ह्या मिनिटापासून तो स्वधर्मी होतो, त्यांच्या धर्मातला होतो ना. मग त्या मोठ्या वॉशिंग मशीनच्या पावडरचा, त्यांच्या क्रियेचा जर BJPने थोडासा वापर केला, जोपर्यंत तुम्ही दुसरीकडे आहात तोपर्यंत तुम्ही तिने फोन आपटला, पुढचं ऐकूनच घेतलं नाही. आता ती पुन्हा 15 दिवसांनी काहीतरी घडेल ना बहुतेक. मग बंगालचे रिझल्ट येतील बहुतेक, तेव्हा तिचा मला फोन येईल आणि तेव्हा ती एकदा बरसणार आहे माझ्यावर. बघू आता त्यावेळेला ती नेमकं काय बोलणार आहे. पण आता मात्र तिचं
BJP वॉशिंग मशीन आहे आणि त्याचा पावडर मात्र आम्ही मी मान्य केलं BJP वॉशिंग मशीन आहे, पण आम्ही वॉशिंग मशीन पावडर मात्र आम्ही परधर्माच्या शिक्षणातून घेतो आहोत. हे माझं म्हणणं तिने पूर्ण ऐकून घ्यायच्या आधी फोन आपटला. आता तुम्हाला माझा हा दृष्टिकोन पटला का बघा. असंही होऊ शकतं ना, आपण दुसऱ्यांकडून खूप डावललं गेल्यावर खूपशा वेळेला बघा संसारामध्ये सुद्धा बऱ्याचदा बऱ्याच नवीन संसारात आल्यावर, नवीन लग्न झाल्यावर सासू सुनांचे वाद होतात. मग एक तर सासू सुनेचे रंग घ्यायला लागते किंवा सून सासूचे रंग घ्यायला लागते. हे हे घराघरात होतं की जर आपल्याला तिथे राहायचं आहे, आपल्याला ह्यांच्याबरोबर निभावायचं आहे, तर मग आपल्याला आपला रंग तरी त्यांना चढवावा लागतो किंवा त्यांचाच रंग तरी आपल्याला चढवून घ्यावा लागतो आणि असं करूनच पुढे जाणं होतं असं मला वाटतं. मग BJPने जर वॉशिंग मशीनमध्ये त्यांची पावडर वापरली तर काय चुकीचं झालं असं मला वाटतं. बघा तुम्ही ह्याच्यावर नक्की उत्तर द्या मला. आता त्यांनी विचार केला पाहिजे त्यांची पावडर कोणाच्या हातात द्यावी की नाही. तुम्ही माझं ऐकता त्याबद्दल मी खूप आभारी आहे.